students, open your books. We are going today 1.4 Mrs. Slippery. This is a story about a little girl. Given below are extract from the story of the lonely girl who is teased by classmates in school because she is upset and uncertain due to certain problems at home. She is unable to do any task well. The story tells us what happens next. This is actually a fun and upset story about a girl. She has a personal problem in her house. The problem's effects on her. That is, she always fears. Always, anywhere. So she is called by Miss Slippery by any other. So we are going to explain Miss Slippery. This is not proper name. A girl teased by any other. That word, that calling, Miss Slippery. So we are going to explain the story about. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मिसेस स्लिपरी या कथेचा अभ्यास करणार आहोत. या कथेमध्ये ऍक्च्युअली मिसेस स्लिपरी हे नाव आहे का? नाहीये. तर मिसेस स्लिपरी हे विनोदानी एक टोपण नाव किंवा एक विनोदात्मक अवहेलनात्मक नाव एका मुलीला देण्यात आलेलं आहे, जी की मुलगी सारखं घसरून पडते, घाबरते, पण त्याच्या पाठीमागे काहीतरी कारण आहे. ते कारण काय? तर तिचं वैयक्तिक घरगुती कारण असणार आहे, ज्या कारणाचा परिणाम तिच्या या बिहेवियरवर, वागण्यावर झाला आणि जेणेकरून याचा अप्रत्यक्ष परिणाम लोकांकडे दिसून आला की लोक तिला मिसेस स्लिपरी म्हणू लागले, तिचे वर्गमित्र तिला मिसेस स्लिपरी म्हणू लागले. तर पाहूया, दोन भाग याच्यामध्ये आहेत, पार्ट 1 आणि पार्ट 2. ते आपण पाहत आहोत. याच्यामध्ये चिटचॅट ऍक्टिव्हिटी आहे, ते तुम्ही सोडवायच्या. बाळांनो इथे उत्तरे दिले, हवं तर ते तुम्ही प्रिपेअर करू शकता. वर्ड्स आहेत, अपोजिट आहे, चिटचॅट तुम्ही सोडवायचं आहे. ठीक आहे. आणि शब्दार्थ याच्यातले जे काही आहेत ते लिहून काढा, त्याचा अर्थ शोधा. काही शंका असतील तर विचारा. तर सुरुवात करूया. वी आर गोइंग टू स्टार्ट पार्ट 1. I got ready and went to school in the first period. Our class teacher who taught us English told us to take out our composition notebooks. I took our mathematics notebook by mistake. I got ready and went to school. मी शाळेला जायला तयार झाले होते, गेले. In the first period, पहिल्या तासिकेला काय झालं? Our class teacher, आमचे वर्ग शिक्षक, who taught us English, जे की इंग्रजी शिकवतात, told us to take out our composition notebooks. I took out of the mathematics notebook by mistake. त्याने compositionची काही वही आम्हाला सांगितली होती काढायला, परंतु चुकून मी गणिताची वही काढली. By mistake, I replaced it quickly, but the teacher perhaps had kept her gaze fixed on me. दुर्दैवाने शिक्षिकेची नजर माझ्यावरती होती आणि म्हणूनच मी सापडले गेले. कशामुळे? मला वही काढायची कोणती होती? कंपोजिशनची. बाय मिस्टेक I opened the notebook of mathematics. मॅथमॅटिक्सची वही. मी मॅथमॅटिक्सची वही काय केली? चुकून काढली आणि ती सापडली गेली. Perhaps had kept, which is the tense? Perhaps had kept, that is past perfect tense. Okay. Perhaps had kept her gaze fixed on me. She shouted. आणि दुर्दैवाने त्या मला पाहिल्या आणि माझ्यावरती ओरडल्या. Shouted means ओरडणे. Come here with your book, Sally.
क्लिअर झालं. मिस स्लिपरी म्हणजे सायली. ज्या सायलीचं नाव खूप सुंदर असं सायली आहे, तिला मिस स्लिपरीने बोलवलं जातं. तीच सायली. त्या सायलीला शिक्षिकेने बोलवलं. I obeyed her, but her angry looks made me legs trembled. I went reached the chair. The notebook fell on her feet. बघा, मी त्यांच्या आवाजाकडे ऐकून ओबीड, त्यांची आज्ञा पाळणं मला भाग होतं म्हणून मी केले, आणि त्यांचा रागीट चेहरा मी पाहिला. Looks made my legs tremble, and when I reached her chair, माझे पाय थरथरायला लागले. त्यांचा आवाज रागेभरा वाटला. त्यांनी बोलवलं. मी तिथे जात असताना माझे पाय थरथरायला लागले. Legs trembled, and when I reached her chair, जेव्हा मी त्यांच्या खुर्चीजवळ गेले, the notebook fell on her feet. घाबरल्यामुळे होतं हे सगळं. ती घाबरलेली सायली. आता मॅडम काय म्हणतात की, शिक्षिका काय म्हणतात की, आणि म्हणून ती घाबरत तिथं जाते. घाबरत असल्यामुळे तिचे पाय थरथरायला लागले, हात थरथरायला लागले, आणि तिच्या हातून ती वही चुकून पुन्हानी शिक्षिकेच्या पायापाशी पडते. Some girls laughed loudly. बाकीच्यांना काय हवं, हसायला काहीतरी मुद्दा असतो ना, तसं बाकीच्या मुली वर्गातील हसू लागल्या. The teacher thought that I had dropped the notebook on purpose. शिक्षिकेला वाटलं मी हेतुपूर्वक, जाणीवपूर्वक ती वही त्यांच्या पायाशी टाकली, असं त्यांचा गैरसमज झाला. She stared at me with an all-towering look. Go and stand near your seat. She yelled. त्या किंचाळल्या, ओरडल्या, आणि मला ओरडेभरे सांगून त्या मला सांगितलं की जा आणि तुझ्या बेंचवरती, तुझ्या बाकावरती उभे राहा. Go and stand in your seat, child. I kept standing, punished for all period. अख्खा तास मला त्या बेंचवरती उभं राहून शिक्षा भोगावी लागली. The next was history class, and my favorite subject. परंतु ह्याच्यानंतर दुसरी तास शिकवा कशाची होती? इतिहासाची, हिस्ट्री. History is my favorite subject. आणि इतिहास हा विषय माझा आवडीचा होता. The teacher had asked us to memorize the causes and facts on the Battle of Panipat. शिक्षकाने आम्हाला पानिपतची कारण आणि परिणाम पाठ करायला सांगितले होते, आठवायला सांगितले होते. I was well prepared. मी खूप चांगल्या पद्धतीने तयारी केली होती. So they began testing all of us one by one. त्यांनी आमचे एक करून शहानिशा केली, आमची परीक्षा घेतली, आमचं पाठांतर पाहिलं one by one. When my turn came, I went blank. जेव्हा माझी वेळ आली सांगण्याची, it was blank. सगळं विसरलो की. Went blank. The teacher gave me a stare while I stood there still with my head hanging down in shame. ओरडल्या, रागेभरे केल्या, तापल्या माझ्यावरती, आणि मला बोलल्या. यामुळे मी घाबरून शरमेने मान खाली घातली. Mama and Papa continued their never-ending stid. त्यांचं, माझ्या आई वडिलांचं नेहमी काय होतं, कुरबुर होत असते, ते कधी थांबत नाही. आणि मॅडम मला ओरडत असताना मला तिथं थोडंसं तसं जाणवलं. Papa used every opportunity to express his anger on Mama on her part. वडील कोणत्याही पद्धतीने आईला सोडत नाहीत रागवल्याशिवाय. Mama on her part did not allow any such occasions to be slapped without turning into a vicious quarrel. एकही संधी वडील सोडत नाही आईला रागवण्याची, आणि त्याला प्रत्युत्तरायचं तयारच असतं. हे द्वंद्व युद्ध नेहमी आई वडिलांचं चालत असतं. वडील बोलतात, आई उत्तर देते, आई पुन्हा बोलते, वडील बोलतात. या वारंवार दोघांच्या तक्रारी असतात, भांडण असतं. Without a reason to vicious quarrel. A quarrel was between two, but the punishment inevitably decided on her third one, that is a me at school. आणि या सर्वांचा परिणाम मला भोगावा लागतो, आणि त्याचा
अप्रत्यक्षरित्या पुन्हा त्रास मला या ठिकाणी शाळेत होतो, असं मिसेस सायली सांगते. स्लिपरी जिला म्हणतात. आय हर्ड राईज व्हॉइसेस. ज्यावेळेस मी मोठे कोणीतरी आवाज करून बोलतात त्यावेळेस मी ऐकते. आय फेल्ट ॲज इफ माय पप्पा, मला आमचे आई वडील आठवतात. का घरामध्ये ते नेहमीच चालतं ना, म्हणून मोठ्याने कोणी बाहेर बोललं तरी मला माझे आई वडील बोलल्यासारखं जाणवतं, भास होतो. एवढं घरामध्ये आई वडिलांचं सारखं तक्रार होते आणि म्हणून त्याचा परिणाम या सायलीवरती झालेला आहे. अशा पद्धतीची मानसिकता या मुलीची झालेली आहे की कोणीही जर मोठ्याने आवाज करून बोललं तर तिला जणू आपल्या आई वडीलच भांडतायत की काय असं भास होतो. We are quarreling sometimes even in the midst of silence. Mama's screams came passing through my ears, and whenever I heard Mama's high-pitched as my legs, आणि आईच वडीलच बोलतायत, चिरकतायत, ओरडतायत की काय म्हणून माझे पाय थरथरायला लागतात. Quarreled. One day I was coming down to school stairs. Somebody from the top of gave a frantic scream. I fell and came tumbling down about 7 steps. एकदा काय झालं, शाळेच्या पायऱ्या जिण्याचा उतरत असताना कोणीतरी ओरडलं आणि ओरडलं की मी घाबरून पाय स्लिप होऊन तिथून त्या पायऱ्यावरून मी घसरायला लागले. Steam and 7 steps, 7 पायऱ्या त्या जिन्याला होत्या. And my elbows and knees were badly crushed. माझ्या कोपऱ्यांना, गुडघ्यांना, या ठिकाणी कोपरे जे असतात यांना आणि काय गुडघ्याला असा मार लागला होता जो की दिसत नव्हता, परंतु तो चांगलाच मार लागलेला होता, ज्याला आपण मुक्का मार म्हणतो. And that through this reached and knew my elbows and knees were badly crushed. My new frock was torn at the seam. माझा नवीन जो फ्रॉक होता, झगा होता, तो बऱ्याच अंशी उसवलेला होता, फाटलेला होता. When I reached home, जेव्हा मी घरी गेले, Mama shouted, आई ओरडली, I am sick here. When you will stop making me pay through my nose for such extravagant loses. नाके नो करून आणलीस पैशाची एकतर अशी चारंबळण, तू अशा पद्धतीनं फ्रॉक फाडून आलास याचा राग त्या आईला होता आणि ती त्या पद्धतीनं त्या सायलीला ओरडते, रागावते. Mother seized me by the arm, gave me a good jerk and seated me on the bed. मला तिथं वरती बसवलं पलंगावरती. She fetched an antiseptic lotion and applied it to my elbow and knees, but did not hurt me. Within the lingers an erring that she would hold me and console me, even if she had given me just a sympathetic pat. My smarting lips would have been suited. आईनं मला असं मिठीमध्ये घ्यावं, आपल्या कवेत घ्यावं, सांत्वन करावं अशी माझी त्यावेळेस अपेक्षा होती. तसं झालं नाही. आईनं खूप रागावली, पलंगावर बसवलं आणि अँटिसेप्टिक लोशन, जी जंतुनाशक जी मलम आहे ती घेऊन येण्यासाठी ती निघून गेली. परंतु मला तशी अपेक्षा नव्हती. मला ती शांत करण्याची अपेक्षा होती, जवळ घेऊन समजून घेण्याची अपेक्षा होती, पण आईनं तसं केलं नाही. My younger brother was closely by. जवळच माझा छोटा लहान भाऊ होता. As Mama walked away to the kitchen, he came and sat beside me. जेव्हा आई किचन मध्ये गेली त्याच वेळेला तो माझ्या जवळ बसला, साईडला बसला, बाजूला बसला. He came and sat beside me. He placed his little hand on my arm and whispered. छोटे शिवलिश हात तो माझ्या पाठीवरती ठेवून कुजबुजला, म्हटला, whispered. He placed his little hand in my arm and whispered, Are you in great pain? तुला खूप त्रास होतोय का? I hugged him tight and started crying again. मी मधल्यामध्ये खूप रडू लागले. त्याचा एवढा सांत्वनपर आवाज ऐकून मला गहिवरलं.
I used to walk quite constantly, each I would often stumble. One day, the class mistress announced. खूपच त्या गोष्टीमुळे मी प्रभावित झाले. असंच पुढे चाललं आणि एके दिवशी शाळेमध्ये आमच्या वर्ग प्रतिनिधींनी जाहीर केलं, we shall call her slippery water slip on wake on Siley. तिने सगळ्यांना सांगितलं की आजपासून आपण त्या साईला मिस स्लिपरी म्हणूया. मिस स्लिपरी and other slip on wet ground Siley managed and slip even a dry land. तिला कोरडं जरी रान राहिलं, कोरडं जरी जागा राहिली तरी घसरते आणि म्हणून हे मिस स्लिपरी म्हणून तिनं जाहीर केलं. That provided the other girls of the class new scope for fun. सगळ्या वर्गाला एक संधी भेटली विरोध करण्याची. They teased me with a new title every day. Soon a verse was composed in my honor. माझ्यावरती एक गीत रचण्यात आलं. Slippery, slippery, slipping without mud. Slippery, slippery, slipping without mud. Ask her slippiest question, no answer is your luck. बघा, मिस स्लिपरी काय म्हटलंय? स्लिपिंग विदाउट मड. चिखल नसलं, चिखलमय वातावरण असलं तरी ती घसरते. मिस स्लिपरी. बघा, हिला कसल्याही पद्धतीनं साधा प्रश्न जरी विचारला, तुमच्या नशिबी त्याचं उत्तर नाही. I usually prepare to fear everyone else, teachers and young and old. When I was in class, I dared not move out of bed. I was outside, I was afraid, and re-entering the class, not good, and mustered the courage to speak and anyone. वर्गात जाताना, येताना, प्रवेश करताना, बसताना, सर्वच ठिकाणी घाबरायला लागली. माझ्या मनामध्ये खूप भीती निर्माण झाली आणि थरथर कापायला लागली. The second part in the bell had already rang when I reached the school. घंटा वाजता मी जेव्हा शाळेत पोहोचले. The teacher was in the classroom. वर्गात शिक्षिका हीच होत्या. I sought permission to enter the वर्गात जाण्याची परवानगी मागितली. The teacher overflowed on her face, but she let me enter and told me to see her in. शिक्षिकेने माझ्याकडे आग्रहाने घेतली नाही, त्या मला जागेवरती बसायला सांगितल्या. The teacher's room after the class. Her tone was not announced to anger. तासिका संपल्यावर सुद्धा शिक्षिकेचा आवाज काही रागेबेरे नव्हता. It an unknown fear moved and nervous, reassuring myself that was a kind-hearted teacher and would not punish me. I reached the teacher's room with hesitant steps. आणि अशा प्रकारे शिक्षिकेने मला कुठे सांगितलं, त्यांच्या रूम मध्ये जे स्टाफ रूम असतं तिथे त्यांनी मला बोलावलं. The teacher agreed me with her smile and asked me to sit by her side. Her tender tone turned my sight into sobs. मला त्यांनी आपल्या जवळ बसवल्या आणि देवरून माझ्याकडे अगदी जवळच्या नजरेने पाहिलं आणि मला ते पाहता क्षणी येऊ लागली. मला देवरून आलं. By her side, her tender tone turned my sight into sobs. She pulled her chair close to mine and patted on me. Right? Say, what makes you cry, my child? चल बर, सांग बर. मी जवळ जाता क्षणी शिक्षिकेने मला जवळ घेतलं, खुर्ची देऊन बसवली. मला हुंदकी आले, रडू आलं. ते पाहता शिक्षिकेने विचारलं, मला का रडतेस? काय प्रॉब्लेम काय? का रडतेस? आणि हे पाहताच या गोष्टीमुळे ते प्रभावित झाले. And that, what makes you cry, my child? I haven't said a word to you. मी तर तुला एकही शब्द बोलले नाही, मग का रडतेस? That, after a brief pause, she continued, tell me what your trouble is. Confide in me. सांग बरं तुझी अडचण काय? For me, and that is, for I am not like a sister to you. मी तुझ्या बहिणीसारखी आहे की नाही? शिक्षिका म्हणतात. A red thrill ran through my entire frame. For the moment I felt a shout cling to her grand cry.
तसं म्हटलं होतं मला आणखीनच घाईवरून आलं, जवळीक वाटली, रडू आलं. अगदी बहीण म्हटल्यावर, मॅडमने बहीण म्हटल्यानंतर खूपच घाईवरून आलं. आय डिड नॉट डू सो मच. I kept gazing at her with dreadful eyes and tenderly teacher continued. You know the meaning of दीदी? अगं सांग ना काय करतेस? तुला दीदी या शब्दाचा अर्थ कळतो का? मी तुझी बहिणीसारखी आहे ना, मग सांग बरं काय अडचण आहे? That is, Travers, I am shocked, and I said the girls keep touching me. She laughed. Why aren't you clear that if you cry like they will best you all more? So ignore that. Who is your friend? I shook my head, and teacher smiled. It seemed teacher had poured a smile into my eyes. Like to be my friend? She said. तुझे मित्र कोण आहे सांग बरं, मला सांगता आलं नाही. एकतरी मित्र व्यवस्थित नव्हते, सगळे चिडवणारे होते, त्याला मित्र कसं म्हणायचं म्हणून रडू लागली. तेव्हा शिक्षिका म्हणतात ती तुझी बहिणीसारखी केली, बरं चल मी तुझी मैत्रीण. अशा पद्धतीने त्या शिक्षिकेने सायलीशी जवळीक केलं. एकदा बहीण संबोधते आणि एकदा मैत्रीण संबोधते आणि एवढी जवळीक ती करून घेते. त्यावेळेस सायलीला घाईवरून येतं, जवळीक वाटते आणि ती सांगते आपल्या मैत्रिणी आपल्याला कसं चिडवतात. The bell rang. She wrote with the tender pat on my back. She said, "Listen." तेवढ्यात घंटा वाजते. शिक्षिका निघून जायला होता तर तिच्या पाठीवर हात ठेवून सांगतात, ऐकून घे. You were a sister, right? माझी बहीण आहेस ना आता. Now you are a friend too. आणि मैत्रीण सुद्धा आहेस. But I like my friend to be brave. आणि मला माझी मैत्रीण कशी असावी? कशी असायला पाहिजे? शूर असली पाहिजे. You have got to try to be brave. आणि तू आजपासून कशी झाली पाहिजेस? धाडशी बनली पाहिजेस, शूर बनली पाहिजेस. I will always stand by you, raised her arm, and assured my little pal. Pal means friend. Now rise and stop of your class. आणि चल आजपासून सतर्कवाणी क्लास अटेंड कर, जॉईन कर, चल. Excitement more my face flushed. उत्तेजून, प्रेरित होऊन अगदी जोश या सायलीमध्ये भरलेला आहे. आता ती या शिक्षिकेच्या या छोट्याशा सांगण्याहून, व्याख्यानाहून, लेक्चरहून प्रभावित होते. एवढं जवळीक मार्गदर्शन शिक्षिकेने तिला केलं. तिला आता या आपल्या मिस लिपरी असण्याचं दुःख नव्हतं, तर ती आता उत्तेजित झालेली आहे. It hurt to the air tip. Never before anyone lust love me, and thus here was my teacher who had spontaneously accepted me as a sister, a friend. I was beyond myself with joy. I wanted to chuckle, to burst into near hysterical laughter. One winged feet, I ran to my class. Soon I was lost in a real river. I forgot that I was sitting in a class of white girls whose prime pastime was teasing me. नेहमीप्रमाणे वर्गात जाताच मुली काय करू लागल्या? चिडू लागल्या, त्रास देऊ लागल्या. ह्या सगळ्या गोष्टीकडे आता ती नकारून, त्याला दुर्लक्ष करून स्वतःमध्ये इन्व्हॉल्व करत होती. शिक्षिकेचे शब्द तिला आठवत आहेत. During the break of water bottle that was drinking from. पाणी पिण्यासाठी जी काही मधला ब्रेक होता, सुट्टी होती, त्यामध्ये ते आपली एक छोटीशी बाटली भरून घेण्यासाठी ज्यावेळेस पाण्याकडे जाते. Fell on me and thoughtfully traced right in front of stood Maya and Chanda, laughing away their hurts and content. Chanda taste. जस पाणी जाते, पाण्याची बॉटल पित असताना ती सांडते, फ्रॉग भिजतो, त्यावेळेस तिथे कोण असतं? चंदा आणि माया असतात. त्या हसतात आणि चंदा teased, चंदा चिडवते. From the slippery hand, slippery and slippery bottle went sleep. Sleep, sleep, and now let's watch the fun, said Veena. त्या सगळ्याचा आनंद विना घेत चिडवत होती. I was scratching the water out of my wet frock. भिजलेला फ्रॉक घेऊन मी तसाच पिळून त्याला, reminding the teacher's words. I turned my back to them and I ignored them and completely they were non-pushed and went to away. अगदी माझा फ्रॉक भिजलेला मी पिळला, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. शिक्षिकेचे मला शब्द आठवले,
ते आठवल्यानंतर मी तशीच धाडसाने पुन्हा वर्गामध्ये प्रवेशासाठी निघाले. And there were no plaster went away. I sensed a feeling of victory. मला असं जाणवत होतं की मी एक विजय मिळवला आहे. That victory means विजय. And before the school closed for the day, the teacher came to the classroom again and said to me, from today you are going to be responsible for bringing the registered chalk and duster every morning. Come take this key, carry these notebooks to be the teacher's room, count them deep and then in the drawer. Ask the peon to show me drawer. अशा पद्धतीने शिक्षिकेने एक चांगली जबाबदारी पुन्हा वर्गामध्ये सन्मानार्थ या सायलीला दिलेली आहे. ती कोणती? तर शिक्षिकेची जे ड्रॉवर होते क्लास स्टॉप रूम मध्ये, त्या ड्रॉवर मधून खडू आणण्याची, डस्टर आणण्याची जी जबाबदारी आहे ती या सायलीवरती दिलेली आहे. शिवाय जे काही नोटबुक्स आहेत त्या आपण ठेवण्याची जबाबदारी याच्यावरती दिलेली आहे. आणि ड्रॉवर जर माहित नसेल तर शिपाईशी कॉन्टॅक्ट करून शिपायाला विचारून ते ड्रॉवर कोणता आहे त्यामधून ते चॉक आणि डस्ट आणण्याची जबाबदारी, एक सन्मानार्थ जबाबदारी सायलीवरती मिळते. एक हुरूप सायलीला येतो या गोष्टीमुळे. अँड कम टेक द की, कॅरी द नोटबुक्स टू द टीचर्स रूम, कम देम इन कीप द इन द ड्रॉवर. या वह्या सुद्धा माझ्या ड्रॉवर मध्ये मोजून नीट ठेव. त्याची चावी घे. माझा ड्रॉवर माहित नसेल तर शिपायाकडनं ते माहिती करून घे. Ask the peon to show me drawer. My otherwise trembling legs were now filled with some, and miraculous strainer rushed up enthusiastically and completed the against job in a jiffy. When I placed key on my teacher's and table, she looked at me and smiled back. I was trying from top to toe. I packed my little heart in fact with the pride. I found no awakeness in worrying about my silhouette frock. And was there any trace fear while returning home? मोठ्या सन्मानाने अभिमानाने मला एक विजय मिळवल्यासारखा आनंद झाला. आणि त्या दिवशीपासून माझी भीती कमी झाली. मी निस्लिप्री नाही झाले तर एक धाडशी ब्रेव मुलगी झाली. And that complete the English workshop. English workshop पूर्ण करा, स्टोरी वाचा, समजून घ्या आणि पूर्ण सोडवण्याचा प्रयत्न करा. याच्यामध्ये लँग्वेज स्टडी आहे ती पण सोडवायची आहे. Add the previous suffix, prefix and suffix हे पण पूर्ण करायचं आहे. And do more study about all language study and other questions. Okay, bye.